स्पर्श तुझ्या प्रेमाचा. चॅप्टर 7. यात एक आठवडा भुर्रकन निघून गेला. संध्याकाळी 8 वाजता मुंबईतील समृद्धी इंटरनॅशनल हॉटेल रोषणाईने न्हाऊन निघालं होतं. प्रॉस्पेरिटी ग्रुपचा 30वा वर्धापन दिन इथेच साजरा होत होता. हॉटेलच्या प्रवेशद्वारावर आलिशान गाड्यांची रांग लागली होती. देशभरातून आलेले उद्योगपती आणि सेलिब्रिटी त्यांच्या सुंदर आणि महागड्या पोशाखात चमकत होते. बँक्वेट हॉलमध्ये बड्या व्यक्ती 5-5, 6-6च्या गटात एकत्र येऊन चर्चा करत आणि एकमेकांना टोस्ट देत होते. सई हॉलमध्ये इकडे तिकडे फिरत होती, सगळं नीट आहे ना याची खात्री करत. याच वेळी हॉटेलच्या प्रवेशद्वारावर एक पांढरी पॉर्श गाडी थांबली. व्हॅलेटनं तातडीनं पुढे येऊन गाडीचा दरवाजा उघडला आणि एका आकर्षक स्त्रीला बाहेर येण्यास मदत केली. विद्याने बॅकलेस गुलाबी रंगाचा पार्टी ड्रेस घातला होता. तिचे कुरळे केस एका बाजूला नीट सेट करून स्टाईल केले होते, ज्यामुळे तिची गुळगुळीत पाठ सर्वांना दिसत होती. घट्ट बसणारा ड्रेस तिच्या वळणदार आकृतीला उठाव देत होता. त्यातून तिची मऊ छातीही दिसत होती. रुबाबदार हवेसह विद्याने ड्रेसचा काठ हातात धरला आणि पायऱ्या चढली. तिच्यावर केंद्रित झालेल्या कॅमेऱ्यांकडे तिनं हसत पाहिलं. बॉलरूममध्ये प्रवेश करताच विद्याने मयांकला शोधण्यासाठी नजर फिरवली, पण तो कुठेच दिसला नाही. तिनं निराशेने खालचा ओठ चावला. तेवढ्यात तिला टेबलाजवळ उभी असलेली एक कर्मचारी दिसली. ती तिच्याकडे गेली. तिने उद्धट स्वरात विचारलं, मयांक कुठे? त्या अहंकारी स्वरामुळे सईने ती करत असलेलं काम थांबवलं. ती मागे वळली तेव्हा तिला विद्या दिसली. हसत ती म्हणाली, मिस्टर किर्लोस्कर व्यस्त आहेत, त्यामुळे ते अजून इथे आलेले नाहीत. माझी जागा कुठे आहे? विद्याने अधीरपणे विचारलं. इकडे आहे, प्लीज. सईने डावीकडे इशारा केला आणि तिला एका टेबलाकडे घेऊन गेली. आपली जागा पाहताच विद्या चिडली. हा काय विनोद आहे? तुला माहिती नाही का मी मयांकसाठी किती महत्वाची आहे? मला अशा मागच्या टेबलावर तू कसं बसू शकतेस? तू हा काय खेळ खेळतेस? तू मुद्दाम केलं ना हे? सईने सभ्य पण ठाम स्वरात समजावलं. तुम्ही याचा चुकीचा अर्थ काढलात. प्रत्येक पाहुण्याची जागा काळजीपूर्वक ठरवली गेली आहे. मी कोणातच भेदभाव केला नाही. मयांक एक विवाहित पुरुष आहे. त्याने कधीच विद्यासोबत रोमॅन्टिक संबंध असल्याचं मान्य केलं नव्हतं. त्यामुळे सईने विद्यालाही तिच्या योग्य टेबलावर जागा दिली होती, इतरांसारखंच. मला फसवू नकोस, आता हे ढोंग बंद कर. विद्याने ऐकायचं नाकारलं. तिनं मुद्दाम आवाज चढवला, जेणेकरून सगळ्यांचं लक्ष तिकडे जाईल. तू मला मुद्दाम मागाचं टेबल दिलं आणि मी याला गप्प बसून सहन करायचं? तू जर तुझी चूक मान्य केली नाहीस तर मी तुला नोकरीवरून काढून टाकीन. सईने ओठ बंद ठेवले आणि तिचं सभ्य हसू तसंच चेहऱ्यावर ठेवलं, जणू तिने ही धमकी मनावर घेतलीच नाही. तिच्या या बेफिकिरीमुळे विद्या आणखीच चिडली. तिनं नाक तोंड गोळा करत विचारलं, तुझं नाव काय? तिचं नाव सई मिरजदार आहे. दारातून अचानक एक खोल आवाज आला. सईला जे बोलायचं होतं ते तिच्या जिभेवरच राहिले. बँक्वेट हॉल क्षणात इतका शांत झाला की सुई पडली तरी आवाज येईल. सगळ्यांनी मान वळवून त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं. मयांकची उंच आकृती लवकरच सर्वांच्या नजरेस पडली. त्याने घातलेला इस्त्री केलेला सूट त्याला आकर्षक दिसत होता. त्याच्या भोवती एक तीव्र आभा पसरली होती. मयांकला पाहताच विद्याचा चेहरा बदलला. ती त्याच्याकडे धावत गेली आणि लाडीक स्वरात म्हणाली, थँक गॉड मयांक, तू आलास. बघ ना, मला कुठल्या मागच्या जागेवर बसवण्यात आले. इथे मी बसले तर मी संपूर्ण पार्टीत नीट तुला पाहूही शकणार नाही. मला तुझ्या शेजारीच बसायचंय. बोलता बोलता तिनं त्याचा हात धरायचा प्रयत्न केला. मयांकने सहजपणे हात बाजूला केला. त्याचा आवाज खोलच राहिला. बसण्याची व्यवस्था बदलता येणार नाही. तुला इथे बसायचं नसेल तर दार उघडे आहे. मयांक विद्याचे लाल ओठ उघडे राहिले. ती डोळे मिचकावत उभी राहिली, जणू तिला कोणीतरी कानाखाली मारली असावी. इतर पाहुणे तिच्याकडे उपहासाने पाहत होते. सर्व बाजूंनी जाणवणाऱ्या उपहासात्मक नजरेमुळे विद्याचा चेहरा लालेलाल झाला. तिनं शर्मेनं मान खाली घातली. मयांकच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सईने सुटकेचा निश्वास टाकला. मयांक आपल्या जागेवर गेला. बसताच त्याने पार्टीच्या क्रमवारीचा पॅम्फलेट उचललं आणि वाचायला लागला.
निखिल पाटील, जो त्याच्या मागे शांतपणे आला होता, तो खुर्चीत निवांत बसला. हातावर हनुवटी टेकवून त्याने मयांककडे काही वेळ पाहिलं आणि मग त्याला कोपर मारलं. अरे मयांक, तुझी बायको कालच परतली ना? तू म्हणाला होतास की तू तिची आम्हाला ओळख करून देणार आहेस. मग कुठे आहे ती? तू आता तिला आमच्यापासून लपवतोयस का? तुला आता तिची भेट घालून द्यायची नाही वाटतं? निखिलनं बोलता बोलता विद्याकडे एक कटाक्ष टाकला. त्यामुळे त्याला मयांकचा चेहरा गडद झाल्याचं आणि त्याचे डोळे थंडगार झाल्याचं लक्षात आलं नाही. विद्यानं तर जणू तुझ्या मागे लागायचं ठरवले आहे. तू जर तुझ्या बायकोला इथं आणले असतेस तर तिला स्पष्ट संदेश गेला असता, निखिलनं म्हटले. मयांकनं पॅम्फलेट बंद केलं आणि नेहमीचा निर्विकारपणा परत आणला. माझी बायको सध्या खूप व्यस्त आहे. आता त्याला त्याच्या संपणाऱ्या लग्नाबद्दल, नात्याबद्दल बोलायचं नव्हतं. शिवाय निखिलचं तोंडही खूप मोठं होतं. त्याच्या पोटात काहीच राहायचे नाही. हे काय ढोंग? निखिलनं नाक मुरडलं आणि म्हणाल. थोडी हनुवटी चोळून तो अचानक म्हणाला, तू दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात तर नाहीस ना? मयांकनं वर पाहिलं. त्याच्या डोळ्यात गोंधळ उमटला. मला दोष देऊ नकोस. तू पहिल्यांदा एका बाईसाठी असं काही केलंस म्हणून विचारलं. निखिलनं अर्थपूर्णपणे सांगितलं आणि हनुवटी उंचावत सईच्या दिशेनं इशारा केला.